मालवणी तडका. कोकणातली पारंपरिक डिश म्हणजे घावणे. घावणे हे दोन प्रकारे बनवले जातात. ते म्हणजे एक तर साधे घावणे आणि कापाचे घावणे. कापाच्या घावण्यामध्ये तुम्ही ओला नारळ आणि गूळ याचं सारण स्टफ करून तो बनवला जातो. चला तर मग बघूया. घावण्यांसाठी हे मी 1.5 कप तांदूळ घेतले आणि ते मी 4-5 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवले आणि त्याचं पाणी काढून टाकले आता. आणि हे मीठ आहे चवीप्रमाणे. 1 कप ओला नारळ किसून घेतलाय. अर्धा कप गूळ आहे. वेलची जायफळ पावडर. ह्या 3 गोष्टी आपण सारणासाठी घेणार आहोत. आणि हे पाणी घेतले आणि तेल पण आपण वापरणार आहे घावणे काढण्यासाठी. आता प्रथम मी हे मिक्सरचं भांडं घेतले आणि त्याच्यामध्ये हे मी तांदूळ आणि थोडं पाणी मिक्स करून खूप छान बारीक वाटून घेणार आहे अगदी. आता हे तांदूळ माझे मिक्सरमधून वाटून झालेले आहेत. आता हे मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्यामध्ये पाहिजे थोडं पाणी आणि मीठ मिक्स करणार आहे. त्याच्यामध्ये पाणी आणि मीठ मी ऍड करून हे थोडं पातळसर केलेलं आहे. शक्यतो आपण डोसे बनवण्यासाठी वापरू त्यापेक्षा जरा थोडं जास्त पातळ हे मिश्रण असावं. आता हे मी साईडला ठेवणार आहे आणि आपण सारणाची तयारी करणार आहोत. आता मी एक टोप घेतले. त्याच्यामध्ये मी किसलेला नारळ टाकले. वेलची जायफळ पावडर टाकणार आहे आणि गूळ टाकणार आहे. आणि हे पूर्ण मिश्रण मी थोडंसं स्लो गॅसवरती थोडंसं गरम करून घेणार आहे. म्हणजे हा गूळ आणि खोबरं खूप छान मिक्स होईल, एकजीव होतील. म्हणून मी थोडंसं गरम करून घेणार आहे. हे सारण आपलं आता रेडी झालंय. मी ते आता बाउलमध्ये काढून घेणार आहे. हा गॅसवरती मी भिडाचा तवा तापत ठेवलाय. कोकणामध्ये नॉर्मली भिडाच्या तव्यावरती घावणे बनवले जातात. ह्याच्यावरती आपण आंबोळ्या पण बनवू शकतो. पण जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही नॉनस्टिक पॅनवरती पण करू शकता. आणि हे मी तेल घेतले ग्रीसिंग करण्यासाठी. आणि ग्रीसिंग करण्यासाठी मी नारळाची किशी वापरते. नारळाच्या किशीच्या बदली तुम्ही कांदा अर्धा कापून किंवा हल्ली दुकानामध्ये बरेचसे वेगवेगळे ब्रश पण अवेलेबल होतात ग्रीसिंग करण्यासाठी. पण कोकणामध्ये हे वापरलं जातं पूर्वीपासून. तर हे मी पहिल्यांदा ग्रीसिंग करून घेते तेलाने तव्याला. मी तेल लावले. तव्यावरती मी घावणा घालून घेणार आहे. आपला घावणा घालून झालेला आहे तव्यावरती. त्याच्यावर मी थोडा वेळ झाकण ठेवणार आहे. आता हा घावणा आपला साईडने असा सुटलाय. तर मी त्याच्यामध्ये सारण घालून घेणार आहे. त्याच्या अर्ध्या साईडला आपण सारण पसरवणार आहे. आता हे मी एका साईडला सारण पसरवले आणि हा मी असा फोल्ड करून घेणार आहे. ह्याच्या मी अर्ध्या बाजूला पण तेल लावून घेणार आहे तव्याला आणि हे बॅटर पसरवून घेणार आहे. आणि मी थोडा वेळ झाकण ठेवणार आहे त्याच्यावरती. आता मी झाकण काढून घेते आणि त्याच्या दुसऱ्या जे आपण आत्ता जो घावणा घातलाय त्याच्यावरती पण मी हे सारण पसरवून घेणार आहे. व्यवस्थित पसरवून घ्यायचंय ह्याच्या अर्ध्या बाजूवरती. सारण दुसऱ्या साईडला पण पसरवून घेतलंय. आता हे मी ही साईड त्याच्यावरती फोल्ड करून घेणार आहे. असा आपला घावणा तयार झालाय. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. हा आपला काप्याचा घावणा म्हणजे सारण स्टफ करून केलेला घावणा रेडी आहे. आणि हा एक मी साधा घावणा काढलाय. आणि हे मी नारळाचं दूध काढून त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून ठेवले. आपल्याकडे साधा घावणा पण नारळाच्या दुधामध्ये मिक्स करून खायची पद्धत आहे. आणि हा काप्याचा घावणा म्हणजे 7 काप्याचं घावणं असं म्हटलं जातं याला.
पण हा मी 3 कापाचा केलेला आहे. हा असंच 7 वेळा करून त्याला 7 कापाचा घावणा असं म्हटलं जातं. ही 7 कापाचं घावणे ही कोकणातली पारंपरिक डिश आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल थँक्स.